नमस्कार, मी भारती स्वादिष्ट कुकिंगमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहेत बटर चिकन, जे तुम्हाला रेस्टॉरंटमधून आणायची गरज नाही, तुम्ही घरच्या घरी हे बनवू शकता। तर बटर चिकन बनवायचे 2 स्टेप असतात, एक चिकन टिक्का आणि त्याची ग्रेव्ही। तर सगळ्यात आधी आपण चिकन टिक्का बनवण्यासाठी चिकन मॅरिनेट करून घेऊया। हे मी 500 ग्रॅम चिकन घेतलंय, जे बोनलेस आहे। तर चला आपण याच्यात मसाले टाकूया। आलं लसणाची पेस्ट, हे पाऊण वाटी मी दही घेतलंय। हे थोडंसं मीठ आणि काश्मीरी लाल तिखट 1.5 चम्मच, व अर्धा लिंबू। आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। हे बघा, आपल्या चिकनला मसाला लावून तयार आहे। आता आपण ह्याला 20 मिनिटासाठी असंच ढाकून ठेवूया आणि याची ग्रेव्ही बनवण्यासाठी मसाला तयार करूया। हे बघा, मी कढई गरम करायला ठेवले। आता आपण याच्यात 1 मोठा चम्मच बटर घालूया आणि याच्यात हे 3 टोमॅटो आहे, मी उकडून त्याचे साल काढून बारीक कापलेत। एक कांदा, 2 इंच आलं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या। इथे मी अख्खा मसाला घेतलाय, 3 तेजपत्ता, 1 काळी वेलची, 2 हिरव्या वेलच्या आणि 5 ते 6 लवंग, 5 ते 6 काळी मिरी आणि 1 दगडफूल। हे मिक्स करूया आणि आता आपण ह्याच्यामध्ये काश्मीरी लाल तिखट टाकूया 2 चम्मच, गरम मसाला आणि थोडंसं मीठ। आता हे आपण मिक्स करूया व्यवस्थित। आता हे आपल्याला कमीत कमी 15-20 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे। आपला तिकडे ग्रेव्हीचा मसाला तयार होतोय, तोपर्यंत आपण चिकन टिक्का तयार करून घेऊया। आपलं हे 20 मिनिटं झालेली आहे। मी इथे पॅन गरम करायला ठेवलं आहे आणि 2 चम्मच तेल घेतले। आता आपण याच्यात हे एक चिकन असं सोडूया। हे बघा, मी सगळं टाकलेलं आहे। आता आपण याला 5 ते 6 मिनिटं एका बाजून फ्राय करून घेऊया। आपला चिकन टिक्का तयार होतोय, तोपर्यंत इकडे बघा आपला हा ग्रेव्हीचा मसालाही तयार झालेला आहे। आता आपण याचा गॅस बंद करूया, 5 मिनिटं थंड होऊ देऊया आणि ह्याला आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया। हे बघा, 6-7 मिनिटं झालेली आहेत। आता आपण याला पलटून घेऊया। सगळे असेच पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजून आता आपण एका बाजून 6 मिनिटं शिजवलेलं आहे, तर आपण आता दुसऱ्या बाजून 5 मिनिटं असंच शिजवून घेऊया। हे बघा, आपला टिक्का तयार आहे। आता आपण ग्रेव्ही तयार करून घेऊया। हे बघा, कढई गरम झाले, आपण याच्यात
2 चम्मच तेल घालूया. आणि 2 चम्मच बटर. मिक्स करूया. आता ही आपण मसाला वाटलेला आहे हा घालूया याच्यात. फक्त 5 मिनिटं असं हलवायचं. बघा व्यवस्थित 5 मिनिटं हलवलं. आता आपण ह्याच्यात मसाला वाटलेला ह्याच्यातच थोडं पाणी घालूया आणि हेच पाणी याच्यात टाकूया. मिक्स करूया व्यवस्थित. हे फक्त 5 मिनिटं एक उकळ येईपर्यंत ठेवूया. हे बघा उकळ आलाय कढीला. आता आपण ह्याच्यात हे फ्राय केलेलं चिकन टाकूया. व्यवस्थित हलवूया. बघा व्यवस्थित मिक्स झालं. आता आपण याच्यात 2 चम्मच मलाई घालूया. हे व्यवस्थित मिक्स करूया. आणि फक्त आपलं चिकन आपण टिक्का फ्राय केलेला आहे म्हणून ते शिजलेलं आहे. फक्त 5 मिनिटं आपण एक उकळ आणून. हे बघा आपलं बटर चिकन तयार आहे. आता आपण याला सर्व करूया. हे बघा आपलं बटर चिकन तयार आहे. याला तुम्ही नान, तंदुरी रोटी, जिरा राईस बरोबर खाऊ शकता. खूप छान लागतं. एकदा बनवून नक्की बघा. मी 1 चम्मच साखर टाकायची विसरली होती. तुम्ही नका विसरू. रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत खाऊन पिऊन स्वस्त राहा. बाय बाय.